Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to study the scope of cost accountancy. In the earlier lectures, we have studied the concept of cost. After that, we studied the meaning and definitions of cost accounting. After that, we studied the different objectives and advantages of cost accounting. Now, in this particular lecture, we are going to study the scope of cost accountancy. आपण आजच्या लेक्चरमध्ये कॉस्ट अकाउंटन्सीचा स्कोप म्हणजे त्याची व्याप्ती काय आहे हे पाहणार आहोत. याच्या अगोदर आपण सुरुवातीला कॉस्ट म्हणजे काय, कॉस्ट अकाउंटिंगचं मीनिंग काय, डेफिनेशन काय, कॉस्ट अकाउंटिंगचे वेगवेगळे ऑब्जेक्टिव्स, उद्देश आणि त्याचे वेगवेगळे फायदे हे आपण ऑलरेडी पाहिलेले आहेत. आणि आजच्या या लेक्चरमध्ये आपण कॉस्ट अकाउंटन्सीचा स्कोप पाहणार आहोत. बिफोर स्टार्टिंग टू द स्कोप ऑफ कॉस्ट अकाउंटन्सी, वी शुड रिवाइज व्हॉट इज द meaning of cost accounting and what is the meaning of costing. So in the previous lectures we have studied that cost accounting is a process of accounting. In the previous lectures we have studied that cost accounting is one of the branches of accounting, just like financial accounting and management accounting. आपण बीकॉम पार्ट 1 मध्ये फायनान्शियल अकाउंटिंग शिकला, बीकॉम पार्ट 2 मध्ये कॉर्पोरेट अकाउंटिंग शिकला, एमकॉमला मॅनेजमेंट अकाउंटिंग आहे. अकाउंटिंगच्या ज्या वेगवेगळ्या ब्रांचेस आहेत त्यापैकी कॉस्ट अकाउंटिंग ही एक अकाउंटिंगची ब्रांच आहे. सो वी कॅन से दॅट कॉस्ट अकाउंटिंग इज वन ऑफ द ब्रांचेस ऑफ अकाउंटिंग. आणि ही जी अकाउंटिंगची ब्रांच आहे हे कशासाठी आहे तर इट इज अ प्रोसेस ऑफ अकाउंटिंग फॉर कॉस्ट. कॉस्ट म्हणजे खर्च, जे आपण खर्च झालेले आहे त्या खर्चाचं अकाउंटिंग करण्यासाठीची ही प्रक्रिया आहे, ही प्रोसेस आहे. ह्या प्रोसेसची सुरुवात कुठून होते, विच बिगिन्स मीन्स विच स्टार्ट्स विथ द इन्करन्स ऑफ कॉस्ट. खर्च करण्यापासून त्याची सुरुवात होते अँड एंड्स विथ द कंट्रोल ऑफ कॉस्ट. ही जी काय प्रोसेस आहे, ज्या प्रोसेसमध्ये आपण अकाउंटिंग फॉर कॉस्ट, खर्चाचं अकाउंटिंग करतो, जे खर्च झालेले आहेत किंवा होणार आहे त्याचं आपण अकाउंटिंग करतो. आणि या प्रोसेसची सुरुवात खर्च करण्यापासून होते आणि याचा शेवट जो आहे तो खर्च कंट्रोल करण्यामध्ये होतो. दिस इज द बेसिक मीनिंग ऑफ कॉस्ट अकाउंटिंग. सो वी कॅन से दॅट कॉस्ट अकाउंटिंग इज अ प्रोसेस ऑफ अकाउंटिंग फॉर कॉस्ट. खर्चाचं अकाउंटिंग करण्याची ही प्रोसेस आहे की ज्या प्रोसेसची सुरुवात विच स्टार्ट्स विथ द इन्करन्स ऑफ कॉस्ट, खर्च करण्यापासून सुरुवात होते अँड विच एंड्स विथ द कंट्रोल ऑफ कॉस्ट. त्या खर्चावरती नियंत्रण करणे हा त्या प्रोसेसचा शेवट आहे. या प्रोसेसला, या प्रक्रियेला कॉस्ट अकाउंटिंग असं म्हटलं जातं. इन अदर वर्ड्स वी कॅन से दॅट कॉस्ट अकाउंटिंग इज अ फॉर्मल सिस्टीम ऑफ अकाउंटिंग. ही एक अकाउंटिंगची फॉर्मल सिस्टीम आहे ज्याच्यामध्ये काय केलं जातं, बाय मीन्स ऑफ विच द कॉस्ट ऑफ प्रॉडक्ट्स, ज्या वस्तू आपण तयार केलेल्या आहेत त्या वस्तूचा खर्च, कॉस्ट ऑफ सर्व्हिसेसचा खर्च ऑर ॲक्टिव्हिटीज आर असरटेन्ड अँड कंट्रोल्ड. ओके, ज्या काय खर्च झालेला आहे प्रॉडक्टसाठी, सर्व्हिसेससाठी किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या असतात त्याच्यासाठी खर्च जो झालेला आहे तो खर्च असरटेन करणे म्हणजे कॅल्क्युलेट करणे आणि कंट्रोल म्हणजे नियंत्रणात ठेवण्यासाठीची जे काही अकाउंटिंगची फॉर्मल सिस्टीम आहे त्या फॉर्मल सिस्टीमला कॉस्ट अकाउंटिंग असं म्हटलं जातं. सो कॉस्ट अकाउंटिंग इज वन ऑफ द फॉर्मल सिस्टीम ऑफ अकाउंटिंग इन विच वी ascertain and we control the cost of products, cost of services and cost of different activities. एखाद्या बिझनेसमध्ये वस्तूचं उत्पादन होत असेल, एखादा बिझनेस वेगवेगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करत असेल, एखादा बिझनेस वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असेल तर त्याच्यासाठी जो काय खर्च होतो तो खर्च कॅल्क्युलेट करणे आणि तो खर्च कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठीची जी काय फॉर्मल अकाउंटिंग सिस्टीम आहे त्या फॉर्मल अकाउंटिंग सिस्टीमला कॉस्ट अकाउंटिंग असं म्हटलं जातं. दिस इज द मिनिंग ऑफ कॉस्ट अकाउंटिंग. नाव क्वेश्चन अरायजेस, व्हॉट इज द मिनिंग ऑफ कॉस्टिंग. आपण कॉस्ट अकाउंटिंग म्हणजे काय पाहिलं, कॉस्टिंगचा अर्थ काय होतो तर अकॉर्डिंग टू CIMA लंडन, ओके, इट इज अ इन्स्टिट्यूट, ओके, इन लंडन. अकॉर्डिंग टू दिस इन्स्टिट्यूट कॉस्टिंग इज अ टेक्निक. त्या इन्स्टिट्यूटप्रमाणे कॉस्टिंग हे काय, कॉस्टिंग इज अ टेक्निक अँड अ प्रोसेस ऑफ असरटेनिंग द कॉस्ट.
जे काय प्रॉडक्ट्स आपण तयार करतो, ज्या काय सर्व्हिसेस आपण प्रोव्हाइड करतो किंवा ज्या काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करतो त्याच्यासाठी किती खर्च आला, कॉस्ट म्हणजे खर्च, तो खर्च कॅल्क्युलेट करण्याची जी टेक्निक आहे, जी प्रक्रिया आहे, त्या टेक्निकला, त्या प्रोसेसला कॉस्टिंग असं म्हटलं जातं. सो कॉस्टिंग इज अ टेक्निक अँड अ प्रोसेस ऑफ कॅल्क्युलेटिंग, ऑफ असरटेनिंग द कॉस्ट ऑफ गुड्स प्रोड्युस्ड, ऑफ सर्व्हिसेस प्रोव्हाइडेड अँड ॲक्टिव्हिटीज अंडरटेकन. एखादा बिझनेस वस्तू उत्पादनाचं काम करत असेल, एखादा बिझनेस सर्व्हिस प्रोव्हाइड करण्याचं काम करत असेल, एखादा बिझनेस वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असेल, तर त्याच्यासाठी खर्च किती आला तो खर्च कॅल्क्युलेट करण्यासाठीची जी काय टेक्निक आहे, जी काय प्रक्रिया आहे, त्या टेक्निकला, त्या प्रक्रियेला कॉस्टिंग असं म्हटलं जातं. सो दिस इज द बेसिक मिनिंग ऑफ कॉस्ट अकाउंटिंग अँड कॉस्टिंग. Now in the previous lecture we have studied the 5 objectives of cost accounting. ओके, आपण कॉस्ट अकाउंटिंगचे 5 ऑब्जेक्टिव्ह सुद्धा पाहिलेले आहेत. व्हॉट इज द फर्स्ट ऑब्जेक्टिव्ह? फर्स्ट ऑब्जेक्टिव्ह इज टू असरटेन, मीन्स टू कॅल्क्युलेट द कॉस्ट. As I said earlier that there are certain businesses, some businesses are engaged in manufacturing of products, some businesses are engaged in providing the services, and some businesses are engaged in doing different activities. And the main objective of cost accounting is to calculate the cost of goods produced, to calculate the cost of services provided, and to calculate the cost of activities undertaken. ज्या काही वस्तू उत्पादन केलेल्या आहेत, ज्या काही आपण सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो, ज्या ॲक्टिव्हिटीज वेगवेगळ्या केल्या जातात, त्याच्यासाठी किती खर्च आला हे शोधून काढणं हे कॉस्ट अकाउंटिंगचं पहिलं महत्त्वाचं ऑब्जेक्टिव्ह आहे. Okay, this is the first objective. Second objective of cost accounting is to control on the cost. Cost means expenses. We know that each and every business organization, whether it is sole proprietary, partnership, company or joint Hindu family, each and every business organization is set up, is started for earning maximum profit. करेक्ट. कोणताही बिझनेस असेल तो प्रॉफिट मिळवण्यासाठी चालवला जातो, सुरू केला जातो. अँड वी नो दॅट फॉर अर्निंग मॅक्सिमम प्रॉफिट वी हॅव टू कंट्रोल ऑन द कॉस्ट, कंट्रोल ऑन द एक्सपेन्सेस. अँड to control on the cost, to control on the expenses is the second main objective of cost accounting. त्यामुळे कॉस्ट अकाउंटिंगचं हे देखील ऑब्जेक्टिव्ह आहे की जो बिझनेसचा खर्च आहे फॉर प्रोड्युसिंग द गुड्स, फॉर प्रोव्हाइडिंग द सर्व्हिसेस, फॉर डुईंग डिफरंट ॲक्टिव्हिटीज ऑफ द बिझनेस, तो खर्च कंट्रोलमध्ये ठेवणं, खर्चावरती नियंत्रण ठेवणे हा कॉस्ट अकाउंटिंगचा दुसरा महत्त्वाचा ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि त्याच्यासाठी फॉर कंट्रोलिंग द कॉस्ट अकाउंटिंग has developed, or we can say that number of tools and techniques have been developed in cost accounting. Say for example, there are different tools and techniques like inventory control, stock levels, economic order quantity, budget and budgetary control, standard costing. These are the different tools and techniques which are available in the cost accounting, and by using these techniques the business can control on the cost. So to control the cost is the second main objective of cost accounting. Now the third objective, cost accountingचा तिसरा उद्देश काय आहे तर to provide necessary information to the management for decision making. We know that whenever the management has to take any decision relating to the production activity, at that time for taking the decision management requires certain information. And with the help of information the management takes the decision, and it is the responsibility of the cost accounting department to provide necessary information to the management for taking the decision relating to their activity. business मध्ये जर एखादा प्रोडक्शन डिपार्टमेंटच्या संदर्भात, वस्तूच्या संदर्भात, ज्या काही सर्व्हिसेस आपण प्रोव्हाइड करतो त्याच्या संदर्भात काही निर्णय घ्यायचा असेल तर तो निर्णय घेण्यासाठी आवश्यक ती माहिती मॅनेजमेंटला पुरवणे हा कॉस्ट अकाउंटिंगचा डिपार्टमेंटची जबाबदारी आहे. सो द थर्ड ऑब्जेक्टिव्ह ऑफ कॉस्ट अकाउंटिंग इज टू प्रोव्हाइड necessary information to the management for decision making. This is the third objective. Fourth objective is to determine the selling price. Actually the objective is, the selling price is fixed, determined by the management.
and it is the responsibility of the cost accounting department to provide all the necessary information relating to the cost of products, cost of services, so that the management can fix its selling price. ज्या वेळेला एखादी वस्तू आपण लोकांना विकत असतो, ती वस्तू तयार करण्यासाठी किती खर्च आलेला आहे ही सर्व माहिती कॉस्ट अकाउंटिंग डिपार्टमेंट मॅनेजमेंटला सादर करतं आणि त्या माहितीच्या आधारे मॅनेजमेंट त्या वस्तूची सेलिंग प्राईस हे ठरवत असतं. त्यामुळे सेलिंग प्राईस, मग ती वस्तू असू, सेवा असू किंवा एखादी ॲक्टिव्हिटी असू, त्याची सेलिंग प्राईस ठरवण्यासाठी आवश्यक ती माहिती मॅनेजमेंटला देणं इट इज अनदर ऑब्जेक्टिव्ह ऑफ कॉस्ट अकाउंटिंग. And last objective of cost accounting is to ascertain, to calculate the costing profit. जो काय प्रॉफिट झालेला आहे, आपण 11वीपासून शिकलो आहे की अ बिझनेस ऑर्गनायझेशन कॅल्क्युलेट्स द प्रॉफिट ॲट द एंड ऑफ द फायनान्शियल इयर ऑन 31st of March. But in cost accounting, a businessman can calculate its profit on weekly basis, on monthly basis, on quarterly basis, half yearly basis or yearly basis as per their requirement. Plus, a business can calculate its profit on product wise basis also. Say for example, suppose there is a company called A Limited and it produces 3 types of product, product P, product Q and product R. ए लिमिटेड नावाची कंपनी आहे, ती 3 वस्तूंचं उत्पादन करते, पी, क्यू आणि आर. ओके, कॉस्ट अकाउंटिंगमध्ये आपण पूर्ण बिझनेसचा प्रॉफिट पण कॅल्क्युलेट करू शकतो. त्याचबरोबर प्रॉडक्ट पी पासून किती प्रॉफिट झाला, प्रॉडक्ट क्यू पासून प्रॉफिट किती झाला, प्रॉडक्ट आर पासून किती प्रॉफिट झाला हे सुद्धा आपल्याला सेपरेटली कॅल्क्युलेट करता येतं. सो टू कॅल्क्युलेट, to ascertain the costing profit is the another and last objective of cost accounting. These are the 5 objectives of cost accounting which we have studied in the previous lecture. Now in the previous lecture we have also studied the advantages of cost accounting. The business organization gets various benefits from the cost accounting. What are the different advantages? First advantage of cost accounting is cost accounting helps the business to calculate the cost of goods produced, cost of services provided and cost of activities undertaken. एखाद्या बिझनेसमध्ये ज्या वस्तू उत्पादन केल्या जातात, वस्तू उत्पादनासाठी किती खर्च आला, सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्यासाठी किती खर्च आला, हे खर्च कॅल्क्युलेट करून कॉस्ट अकाउंटिंग देतं. इट इज द ॲडव्हान्टेज ऑफ कॉस्ट अकाउंटिंग टू द बिझनेस. हा कॉस्ट अकाउंटिंगचा बिझनेसला होणारा फायदा आहे. The second advantage of cost accounting is cost accounting provides different tools and techniques by which it can control on the cost. बिझनेसचे जे काही वेगवेगळे खर्च आहेत त्या खर्चावरती नियंत्रण ठेवण्यासाठी कॉस्ट अकाउंटिंगमध्ये वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत. जसं मगाशी सांगितलं, इन्व्हेंटरी कंट्रोल टेक्निक असेल, इकॉनॉमिक ऑर्डर क्वांटिटी ही टेक्निक असेल, स्टॉक लेवल असेल, स्टँडर्ड कॉस्टिंग ही टेक्निक असेल, बजेट असेल, या टेक्निकचा वापर करून बिझनेसचे खर्च कंट्रोलमध्ये करता येऊ शकतात. हा कॉस्ट अकाउंटिंगचा फायदा आहे. थर्ड बेनिफिट ऑफ कॉस्ट अकाउंटिंग इज कॉस्ट अकाउंटिंग हेल्प्स द मॅनेजमेंट फॉर टेकिंग द डिसिजन. हाऊ इट हेल्प्स द मॅनेजमेंट? The cost accounting department provides all necessary information to the management and by using this information the management can take the decisions correctly. बिझनेसमधील प्रोडक्शनशी रिलेटेड निर्णय घेत असताना जी आवश्यक माहिती मॅनेजमेंटला गरजेची आहे ती माहिती कॉस्ट अकाउंटिंग डिपार्टमेंट प्रोव्हाइड करतं आणि त्याच्या आधारे मॅनेजमेंट योग्य निर्णय हा घेऊ शकतं. हा कॉस्ट अकाउंटिंगचा फायदा आहे. The fourth advantage of cost accounting is it helps in fixing the selling price. Actually, it is the responsibility of the management to fix the selling price and it is the responsibility of the cost accounting department to provide all necessary information relating to cost to the management. वस्तूसाठी खर्च किती आला ही सर्व माहिती मॅनेजमेंटला पुरवणं हे कॉस्ट अकाउंटिंग डिपार्टमेंटचं काम आहे आणि त्याच्या आधारे त्या वस्तूची सेलिंग प्राईस ही मॅनेजमेंट ठरवत असतं. त्यामुळे कॉस्ट अकाउंटिंग डिपार्टमेंटमुळे मॅनेजमेंटला सेलिंग प्राईस ठरवणं हे इझी होतं. इट इज अनदर ॲडव्हान्टेज ऑफ कॉस्ट अकाउंटिंग. Then there are certain other advantages which we have already studied in the previous lecture that cost accounting helps in inventory control.
जो काय आपला स्टॉक आहे त्या स्टॉकचा जो काय खर्च असतो त्या खर्चावरती कंट्रोल ठेवण्यासाठी सुद्धा कॉस्ट अकाउंटिंगचा फायदा होतो. अनदर ॲडव्हान्टेज इज कॉस्ट अकाउंटिंग हेल्प्स टू मेजर द इफिशियन्सी ऑफ व्हेरियस ॲक्टिव्हिटीज ऑफ द बिझनेस. बिझनेसमध्ये ज्या काही वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत, ज्या काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, ज्या वेगवेगळ्या मशिनरीज आपण वापरतोय त्या किती इफिशियंटली वापरल्या जात आहेत हे सुद्धा आपल्याला कॉस्ट अकाउंटिंगवरून कळतं. We know that for earning maximum profit, we need to use all our assets efficiently with maximum efficiency. And cost accounting helps to know with how much efficiency we are using our assets. Cost accounting मुळे मॅनेजमेंटला ओनर्सला कळू शकतं की आपल्याकडे असणाऱ्या असेट्स आपण किती इफिशियन्सीनं वापरत आहोत. ह्या कॉस्ट अकाउंटिंगचा बेनिफिट आहे. अनदर ॲडव्हान्टेज ऑफ कॉस्ट अकाउंटिंग इज cost accounting helps in preparation of various types of budgets. In a company, various types of budgets are required to be prepared. For example, purchase budget, sales budget, cash budget, flexible budget, production budget, etc. Number of budgets needs to be prepared for the business. And cost accounting department provides all the necessary information for preparation of these different types of budgets. It is the advantage of cost accounting. Then next advantage of cost accounting is cost accounting helps to identify the unprofitable activities of the business. बिझनेसमध्ये जर काही अनप्रॉफिटेबल ॲक्टिव्हिटीज असतील ज्यामधून आपल्याला प्रॉफिट होत नाही, लॉस होतोय किंवा कमी प्रॉफिट होतोय, त्यासुद्धा ॲक्टिव्हिटीज आपल्याला कॉस्ट अकाउंटिंगमुळे आयडेंटिफाय करता येतात. जसं मगाशी आपण एक्झाम्पल पाहिलं की ए लिमिटेड नावाची कंपनी आहे आणि त्या कंपनीचे 3 प्रॉडक्ट आहेत पी, क्यू आणि आर. तर ह्या कंपनीचा ओव्हरऑल प्रॉफिटसुद्धा आपल्याला कळतो. त्याचबरोबर प्रॉडक्ट वाईज प्रॉडक्ट पीपासून किती प्रॉफिट, प्रॉडक्ट क्यूपासून किती प्रॉफिट, प्रॉडक्ट आरपासून किती प्रॉफिट हे सुद्धा आपल्याला हे कॉस्ट अकाउंटिंगमध्ये कळतं. कदाचित 3 प्रॉडक्टपैकी पहिले 2 प्रॉडक्ट हे प्रॉफिटमध्ये असेल, तिसरं प्रॉडक्ट कदाचित लॉसमध्ये असेल. हे फक्त कॉस्ट अकाउंटिंगमुळेच कळतं. फायनान्शियल अकाउंटिंगमध्ये आपण बिझनेसचा ओव्हरऑल प्रॉफिट कॅल्क्युलेट करतो, त्यामुळे आपल्याला अनप्रॉफिटेबल ॲक्टिव्हिटीज कोणत्या हे आयडेंटिफाय करता येत नाही. इन फायनान्शियल अकाउंटिंग वी कॅल्क्युलेट द ओव्हरऑल प्रॉफिट ऑफ द बिझनेस. बिकॉज ऑफ दिस इट इज नॉट पॉसिबल टू आयडेंटिफाय द अनप्रॉफिटेबल ॲक्टिव्हिटीज. बट इन कॉस्ट अकाउंटिंग वी कॅल्क्युलेट द ओव्हरऑल प्रॉफिट ॲज वेल ॲज द प्रोडक्ट वाईज, ॲक्टिव्हिटी वाईज प्रॉफिट. And with the help of this profit we can know which are the unprofitable activities. It is the advantage of cost accounting. Then next advantage of cost accounting is cost accounting helps in identifying material losses. जर मटेरियल जे काय वापरलं जातं रॉ मटेरियल त्याचा लॉस किती होतोय, कोणत्या डिपार्टमेंटमध्ये कोणत्या ॲक्टिव्हिटीला कोणत्या मशिनरीला जास्त मटेरियलचा लॉस होतोय हे सुद्धा आपल्याला कॉस्ट अकाउंटिंगमुळे आयडेंटिफाय करता येतं. इन कॉस्ट अकाउंटिंग डिफरंट टाइप्स ऑफ रिपोर्ट्स आर प्रिपेअर्ड ऑन वीकली, मंथली, क्वार्टरली, हाफ इयरली अँड इयरली बेसिस. अँड विथ द हेल्प ऑफ these reports the businessman, the management, the owners can identify where the material losses are more as compared to the other departments, as compared to other machineries. सपोज बिझनेसमध्ये 5 ते 6 प्रकारच्या मशिनरीज असतील तर त्यापैकी काही मशिनरी जुन्या आहेत, काही नवीन आहेत, काही वेगवेगळ्या कंपन्यांचे जर असतील तर त्यापैकी कोणत्या मशिनरीमध्ये जास्त मटेरियलचा लॉस होतोय हे सुद्धा आपल्याला आयडेंटिफाय करता येतं. ह्याचा वापर काय होतो, आफ्टर आयडेंटिफाईंग which machinery is making more material losses we can take necessary measures for the repairs and maintenance for the replacement of that particular machinery. ज्या मशीनमधून जास्त मटेरियलचा लॉस होत आहे हे आपल्याला कळालं तर ती मशिनरी रिप्लेस करायची असेल किंवा त्याचं रिपेअरिंग मेंटेनन्स करायचं सुद्धा आपण काम हे करू शकतो आणि आपला लॉस हा कमी करू शकतो. त्यामुळे बिझनेसमध्ये कोणत्या ठिकाणी लॉस होतोय, मटेरियलचा रॉ मटेरियलचा लॉस होतोय हे सुद्धा आपल्याला कॉस्ट अकाउंटिंगमुळे आयडेंटिफाय करता येतं. देन नेक्स्ट ॲडव्हान्टेज इज कॉस्ट अकाउंटिंग हेल्प्स इन आयडेंटिफाईंग द लेबर टर्नओव्हर. व्हॉट इज लेबर टर्नओव्हर? लेबर टर्नओव्हर म्हणजे काय तर लेबर टर्नओव्हर मीन्स द रेट ॲट विच द एम्प्लॉईज, द वर्कर्स लिव्स अवर कंपनी, लिव्स अवर बिझनेस.
आपल्या कंपनीमध्ये काम करणारे जे एम्प्लॉईज आहेत, वर्कर्स आहेत, त्यांचे सोडून जाण्याचे, आपल्याकडची नोकरी सोडून जाण्याचं जे प्रमाण आहे ते प्रमाण किती आहे हे सुद्धा कॉस्ट अकाउंटिंगमुळे आपल्याला कॅल्क्युलेट करता येतं. And in cost accounting there are three methods. First method is separation method, second method is replacement method, and third method is flux method. By using these three methods we can calculate the labor turnover. Okay, how to calculate the labor turnover, that we are going to study in the next chapter. ओके, हा देखील कॉस्ट अकाउंटिंगचा फायदा आहे की कॉस्ट अकाउंटिंगमुळे आपल्याकडील एम्प्लॉईज असतील किंवा वर्कर्स असतील त्यांचं सोडून जाण्याचं प्रमाण किती आहे हे देखील आपल्याला कॉस्ट अकाउंटिंगमुळे कळतं. देन नेक्स्ट ॲडव्हान्टेज ऑफ कॉस्ट अकाउंटिंग इज कॉस्ट अकाउंटिंग हेल्प्स टू आयडेंटिफाय द आयडल कपॅसिटीज ऑफ द डिफरंट असेट्स ऑफ द बिझनेस. ओके, आपल्या बिझनेसमध्ये ज्या काही असेट्स आहेत त्यापैकी एखाद्या असेटची कपॅसिटी जर आपण कमी वापरत करत असू तर त्याची काही कपॅसिटी आयडल असू शकते, पडून असू शकते. फॉर एक्झाम्पल, एखादी मशिनरी आहे ती फक्त आपण 60% कपॅसिटीनंच वापरतो आहे, एखादी मशिनरी 80% कपॅसिटीनं वापरतो आहे, एखादी मशिनरी 100% कपॅसिटीनं वापरतो आहे. याचा अर्थ ज्या पहिल्या 2 मशिनरीज आहेत त्यामध्ये 30-40% ही कपॅसिटी ही अनयुटिलाइज्ड आहे, आयडल आहे. हे सुद्धा कोणत्या मशिनरीची, कोणत्या असेटची कपॅसिटी आयडल आहे, वापरले जात नाही, हे सुद्धा कॉस्ट अकाउंटिंगमध्ये आपल्याला आयडेंटिफाय करता येतं, ओळखता येतं. अँड लास्ट ॲडव्हान्टेज ऑफ कॉस्ट अकाउंटिंग इज कॉस्ट अकाउंटिंग हेल्प्स इन मेकिंग कॉस्ट कंपॅरिझन. कॉस्ट म्हणजे खर्च. आपण आपल्या बिझनेसचे जे सध्याचे खर्च आहेत त्याचं कंपॅरिझन प्रिव्हियस इयरशी करू शकतो. आपण आपल्या खर्चाचं कंपॅरिझन स्टँडर्ड बरोबर करू शकतो. आपण आपल्या खर्चाचं कंपॅरिझन इतर बिझनेसेसशी सुद्धा करू शकतो. वी कॅन मेक कंपॅरिझन ऑफ आवर कॉस्ट विथ द कॉस्ट ऑफ प्रिव्हियस इयर. We can compare current cost with the standard estimated cost, and we can compare our cost with the other competitors' cost. Okay, and this cost comparison is beneficial to the business organization. हे जे आपण कंपॅरिझन करतो हे बिझनेसच्या दृष्टीनं फायद्याचं असतं आणि हे सुद्धा कॉस्ट अकाउंटिंगमध्येच फक्त शक्य आहे. ओके, दीज आर द डिफरंट ॲडव्हान्टेजेस ऑफ कॉस्ट अकाउंटिंग टू द मॅनेजमेंट. बिझनेसला किंवा कंपनीला किंवा मॅनेजमेंटला हा कॉस्ट अकाउंटिंगचा वेगवेगळ्या मार्गाने फायदा हा होत असतो. नाव कमिंग ऑन टू द मेन टॉपिक ऑफ टुडेज लेक्चर, दॅट इज व्हॉट इज द स्कोप ऑफ कॉस्ट अकाउंटन्सी. ओके, कॉस्ट अकाउंटन्सी जे आहे, कॉस्ट कन्सेप्ट वेगळी. आपण सुरुवातीला कॉस्ट म्हणजे काय हे पाहिलेलं आहे. कॉस्टचा अर्थ होतो अमाऊंट ऑफ एक्सपेन्सेस इन्कर्ड फॉर प्रोड्युसिंग द गुड्स अँड सर्व्हिसेस. एखादी वस्तू असेल, एखादी सर्व्हिस असेल, एखादी ॲक्टिव्हिटी असेल, त्याच्यासाठी खर्च किती आला त्या खर्चाला कॉस्ट असं म्हटलं जातं. दिस इज द मिनिंग ऑफ कॉस्ट. व्हॉट इज कॉस्टिंग? मगाशीच आपण पाहिलं कॉस्टिंगचा अर्थ काय होतो, तर कॉस्टिंग म्हणजे इट इज अ टेक्निक. कॉस्टिंग ही एक टेक्निक आहे, प्रोसेस आहे फॉर असर्टेनिंग द कॉस्ट. खर्च किती झाला तो खर्च कॅल्क्युलेट करण्यासाठीची आणि खर्च किती झाला ते कॅल्क्युलेट करण्यासाठीची ही प्रोसेस आणि टेक्निक आहे, त्याला कॉस्टिंग असं म्हटलं जातं. कॉस्ट अकाउंटिंग म्हणजे काय ते सुद्धा आपण पाहिलेलं आहे. नाव आवर नेक्स्ट पार्ट इज व्हॉट इज द स्कोप ऑफ कॉस्ट अकाउंटन्सी. कॉस्ट अकाउंटन्सीचा स्कोप आहे. ॲक्च्युली द स्कोप ऑफ अकाउंटन्सी इज व्हेरी ब्रॉड अँड इट इन्क्लूड्स. त्यामध्ये काय काय येतं तर सुरुवातीला त्यामध्ये येतं कॉस्टिंग. आपण आत्ताच पाहिलं कॉस्टिंग म्हणजे काय, तर कॉस्टिंग इज अ टेक्निक अँड प्रोसेस ऑफ असर्टेनिंग द कॉस्ट. आपण आजच्या लेक्चरमध्ये फक्त स्कोप ऑफ कॉस्ट अकाउंटन्सी पाहणार होतो, पण याच्या अगोदर आपण कॉस्टिंग म्हणजे काय, कॉस्ट अकाउंटिंग म्हणजे काय, त्याचे ऑब्जेक्टिव्स का पाहिले, कारण की जो काही कॉस्ट अकाउंटन्सीचा स्कोप आहे त्या स्कोपमध्ये ह्या सर्व कन्सेप्ट येणार आहेत. ओके, कॉस्ट अकाउंटन्सीच्या स्कोपमध्ये पहिल्यांदा काय येतं तर फर्स्ट पार्ट इज कॉस्टिंग. And what is costing? Costing is a technique and process of ascertaining the cost. एखादं प्रॉडक्ट असेल, एखादी सर्व्हिस असेल, एखादी ॲक्टिव्हिटी असेल. काही बिझनेसेस वस्तूचं प्रोडक्शन करतात, काही बिझनेसेस सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात, काही बिझनेसेस वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करतात. मग ते कन्स्ट्रक्शनचं कॉन्ट्रॅक्ट करण्याचे काम करत असतील किंवा कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे वस्तू बनवून देण्याचं काम करत असतील. सर्टन बिझनेसेस manufactures the goods, certain businesses are engaged in providing the services, and certain businesses are engaged in doing the different activities.
and costing is a technique and process of ascertaining the cost of these goods produced, services provided and activities undertaken. ज्या काही आपण वस्तू उत्पादन करतो, ज्या काही सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो, ज्या काही ॲक्टिव्हिटीज करतो त्याच्यासाठी खर्च किती झाला तो खर्च कॅल्क्युलेट करण्यासाठी जी टेक्निक आहे, जी प्रोसेस आहे त्याला कॉस्टिंग असं म्हटलं जातं. So this is the meaning of costing. It comes under the scope of cost accountancy. Next part which comes under cost accountancy is cost accounting. What is cost accounting? Cost accounting is a process of accounting for cost. जे काय खर्च झालेले आहे त्या खर्चाचं अकाउंटिंग करण्याची ही प्रोसेस आहे, खर्चाचं अकाउंटिंग. ओके, आणि ह्या प्रोसेसची सुरुवात कुठं होते? विच स्टार्ट्स विथ द इन्करन्स ऑफ कॉस्ट. खर्च करण्यापासून सुरुवात होते अँड एंड्स विथ द कंट्रोल ऑफ कॉस्ट. खर्च तो नियंत्रणामध्ये आणण्यामध्ये त्याचा शेवट होतो. दिस इज द प्रोसेस ऑफ अकाउंटिंग फॉर कॉस्ट. इट इज कॉल्ड एज अ कॉस्ट अकाउंटिंग. नाव द थर्ड पार्ट विच कम्स अंडर कॉस्ट अकाउंटिंग इज कॉस्ट कंट्रोल. तिसरा पार्ट कोणता येतो कॉस्ट अकाउंटन्सीच्या स्कोपमध्ये? तो आहे कॉस्ट कंट्रोल, म्हणजे खर्चावरती नियंत्रण. व्हॉट इज कॉस्ट कंट्रोल? कॉस्ट कंट्रोल म्हणजे काय? इट इन्व्हॉल्व्स द एस्टॅब्लिशमेंट ऑफ टार्गेट परफॉर्मन्स. म्हणजे सुरुवातीला काय केलं जातं तर टार्गेट परफॉर्मन्स हा फिक्स केला जातो. टार्गेट परफॉर्मन्सचा अर्थ काय की आपल्याला किती प्रोडक्शन करायचं आहे, एक टार्गेट ठरवलं जातं. जसं आपण एखादी परीक्षा झाल्यानंतर आपलं एखादं टार्गेट असतं की मला 80% मार्क मिळतील, हे आपलं टार्गेट आहे. 80% मार्क मिळवणे हे टार्गेट आहे. तसं बिझनेसमध्ये एखादं टार्गेट ठरवलं जातं की आपल्याला एवढ्या वस्तू तयार करायच्या आहेत. सपोज 1000 वस्तू तयार करायच्या आहेत. इट इज अवर टार्गेट. ओके, आफ्टर दॅट दुसरी स्टेप काय? सेकंड स्टेप इज मेजरिंग ॲक्च्युअल परफॉर्मन्स. आपण टार्गेट होतं 1000 वस्तू उत्पादन करण्याचं, आपलं ॲक्च्युअल परफॉर्मन्स किती आहे? टार्गेट 1000चं होतं, सपोज ॲक्च्युअल प्रोडक्शन इज 900. ओके, ॲक्च्युअल वस्तू झाल्या 900, ते किती झाल्या ते मोजायचं, हे दुसरं काम. तिसरं काम काय? कम्पेअरिंग ॲक्च्युअल परफॉर्मन्स विथ द टार्गेट परफॉर्मन्स. आपलं टार्गेट होतं 1000चं, ॲक्च्युअल उत्पादन झालं फक्त 900, म्हणजे कंपॅरिझन करा दोन्हीमध्ये. म्हणजे आपलं जे ॲक्च्युअल प्रोडक्शन आहे इट इज लेस दॅन द टार्गेट परफॉर्मन्स. जे काय टार्गेट आपण ठरवलं होतं त्याच्यापेक्षा आपलं प्रोडक्शन, आपला परफॉर्मन्स हा कमी आहे. मग तो कमी कशामुळे आला? त्याच्यासाठी नेसेसरी ॲक्शन घेणं हे शेवटची स्टेप आहे. अँड धिस टोटल प्रोसेस इज कॉल्ड एज अ कॉस्ट कंट्रोल. सो व्हॉट इज कॉस्ट कंट्रोल? फर्स्ट स्टेप इज टू फिक्स द टार्गेट परफॉर्मन्स. सुरुवातीला टार्गेट ठरवणं ही त्या कॉस्ट कंट्रोलमधली पहिली स्टेप आहे. दुसरी स्टेप आहे ती म्हणजे आपलं ॲक्च्युअल परफॉर्मन्स मोजणे. दिस इज द सेकंड स्टेप. थर्ड स्टेप इज टू कम्पेअर ॲक्च्युअल परफॉर्मन्स विथ द टार्गेट परफॉर्मन्स. आपल्या ॲक्च्युअल परफॉर्मन्सची तुलना टार्गेट बरोबर करणं ही तिसरी स्टेप. अँड लास्ट स्टेप इज टेकिंग नेसेसरी करेक्टिव्ह ॲक्शन. आपलं जर परफॉर्मन्स टार्गेटपेक्षा, स्टँडर्डपेक्षा कमी असेल तर त्याच्यासाठी नेसेसरी ॲक्शन भविष्यासाठी घेणं इट इज अ लास्ट स्टेप. ओके, अँड दिस टोटल प्रोसेस इज कॉल्ड एज अ कॉस्ट कंट्रोल. ह्याला कॉस्ट कंट्रोल करणं असं म्हटलं जातं. अँड धिस कम्स अंडर द स्कोप ऑफ कॉस्ट अकाउंटन्सी. दिस इज द थर्ड. फोर्थ स्टेप, सेकंड लास्ट स्टेप इज कॉस्ट रिडक्शन. कॉस्ट म्हणजे खर्च, खर्चामध्ये खर्च कमी करणे. रिडक्शन म्हणजे कमी करणे. तो कसा कमी करायचा? तर विदाऊट डिक्रीजिंग द क्वालिटी ऑफ द गुड्स अँड सर्व्हिसेस. आणि तो खर्च कायमस्वरूपी आपण अशा पद्धतीनं काम केलं पाहिजे की वस्तूचा, सर्व्हिसेसचा जो काय खर्च आहे तो कायम स्वरूपासाठी कमी होईल आणि त्यामुळे क्वालिटीसुद्धा मेंटेन राहिली पाहिजे. क्वालिटीमध्ये कोणताही बदल झाला नाही पाहिजे. बघा, कॉस्ट रिडक्शन म्हणजे काय? इट इज द अचिव्हमेंट ऑफ. कॉस्ट रिडक्शन म्हणजे काय? काय अचीव करणे? अचिव्हमेंट ऑफ रिअल अँड परमनंट रिडक्शन. रिअल म्हणजे खरं आणि परमनंट म्हणजे कायमस्वरूपी. रिडक्शन इन द युनिट कॉस्ट ऑफ प्रॉडक्ट्स. ओके, प्रॉडक्ट्स मॅन्युफॅक्चर्ड ऑर सर्व्हिसेस प्रोव्हाइडेड. आपण जे काही वस्तूचं प्रोडक्शन करतो, ज्या काही सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो त्याच्यासाठीचा जो काही खर्च आहे तो खर्च खरा आणि कायम स्वरूपामध्ये तो कमी करायचा. कसा कमी करायचा? विदाऊट डिमिनिशन, विदाऊट डिक्रीज इन द क्वालिटी ऑफ प्रॉडक्ट. ओके, आपण ज्या काही वस्तू उत्पादन करतोय, ज्या काही सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतोय त्याच्यासाठीचा खर्च कायम स्वरूपासाठी कमी झाला पाहिजे आणि क्वालिटीसुद्धा खराब होता कामा नये. हे अचीव करणं, हे मिळवणं त्याला कॉस्ट रिडक्शन असं म्हटलं जातं.
सो कॉस्ट रिडक्शन म्हणजे काय? कॉस्ट रिडक्शन मीन्स द अचिव्हमेंट ऑफ रिअल अँड परमनंट डिक्रीज इन द कॉस्ट of goods produced and services provided without decreasing in the quality of goods. वस्तूच्या आणि सेवेच्या क्वालिटीमध्ये कोणताही बदल न करता क्वालिटी मेंटेन ठेवूनच वस्तूचा आणि सेवेचा खर्च कायम स्वरूपासाठी कमी करणे याला कॉस्ट रिडक्शन असं म्हटलं जातं. अँड इट कम्स अंडर द स्कोप ऑफ कॉस्ट अकाउंटन्सी. अँड द लास्ट पार्ट विच कम्स अंडर द स्कोप ऑफ कॉस्ट अकाउंटन्सी इज द कॉस्ट ऑडिट. शेवटचा पार्ट आहे तो म्हणजे कॉस्ट ऑडिट. ऑडिट म्हणजे काय? तर जे काय कॉस्ट अकाउंटिंगचे रेकॉर्ड्स आहेत, जे बुक्स आहेत, रिपोर्ट्स आहेत, त्याचं चेकिंग करणं, तपासून घेणं त्याला कॉस्ट ऑडिट असं म्हटलं जातं. आणि हे का रेकॉर्ड्स तपासले जातात? तर आपण जे मेंटेन केलेले रेकॉर्ड्स आहेत ते नियमाप्रमाणे सर्व तयार केलेत की नाही हे कन्फर्म करण्यासाठी हे कॉस्ट ऑडिट केलं जातं. बघा, कॉस्ट ऑडिट म्हणजे काय? इट इज द व्हेरिफिकेशन. व्हेरिफिकेशन म्हणजे तपासणी. कशाची तपासणी? ऑफ कॉस्ट अकाउंटिंग रेकॉर्ड्स. कॉस्ट अकाउंटिंगचे जे रेकॉर्ड्स आहेत त्याचं तपासणी करणे. अँड एक्झामिनिंग दीज रेकॉर्ड्स. त्या रेकॉर्ड्सची तपासणी का केली जाते? टू इन्शुअर दॅट, खात्री करण्यासाठी, दॅट दे फॉलो द कॉस्ट अकाउंटिंग प्रिन्सिपल्स, प्लॅन्स, प्रोसिजर्स अँड ऑब्जेक्टिव्ज. कॉस्ट अकाउंटिंगचे जे काही नियम आहेत, प्रिन्सिपल्स आहेत, प्लॅन्स आहेत, प्रोसिजर आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे, त्याच्याप्रमाणेच ते रेकॉर्ड तयार केलं आहे की नाही याची खात्री करण्यासाठी हे कॉस्ट ऑडिट हे केलं जातं. ओके, इन कॉस्ट ऑडिट द डिफरंट बुक्स ऑफ अकाउंट्स विच आर मेंटेन्ड इन कॉस्ट अकाउंटिंग, these books of accounts are examined and the objective of examining these records is to confirm that these records are as per the cost accounting principles, plans, procedures and objectives. कॉस्ट अकाउंटिंगचे जे काही प्रिन्सिपल्स आहेत, तत्वे आहेत, प्लॅन्स आहेत, ऑब्जेक्टिव्ज आहेत, प्रोसिजर आहेत, त्याप्रमाणेच आपलं रेकॉर्ड बनवलं आहे की नाही याची खात्री करण्यासाठी ते रेकॉर्ड एक्झामिन केलं जातं, तपासलं जातं. त्याला कॉस्ट ऑडिट असं म्हटलं जातं. ओके, अँड दिस कॉस्ट ऑडिट ऑल्सो कम्स अंडर द स्कोप ऑफ कॉस्ट अकाउंटन्सी. सो in the scope of cost accountancy 5 points are covered. First point is costing, second part is cost accounting, third part is cost control, fourth point is cost reduction, and last point is cost audit. Okay, so this is the scope of cost accountancy. In this lecture, first we studied what is the meaning of costing, what is the meaning of cost accounting. After that we studied the different advantages of cost accounting, objectives of cost accounting, and just in the last part we have studied the scope of cost accountancy. Okay, so that's it with this particular lecture. Thank you very much.